आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. जो सभागृह आहे बॅरिस्टर नाथपै ह्या कलाकारांना सगळ्यांना उपस्थित करून द्यावा लागेल, कारण हे कलाकार त्या ठिकाणून घडले ही एक सुविधा आहे आणि सुविधेतनं ह्या कलाकाराकडनं पैसे न घेता ते जॉईंटली करता येईल. सावंतवाडी नगर परिषद दुसरी संस्था असेल, दुसरी संस्था असेल, कुठची येतील ते त्यांना फ्रीमध्ये तो सभागृह उपलब्ध करून दिला तर कलाकारांना खऱ्या अर्थानं ह्या शहरामध्ये आपलं सादरीकरण करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल आणि नगर परिषदेचं नाव पण त्या निमित्तानं होईल. मी तुम्हाला मागणी करतो आहे की सर्व कलाकारांचा हा प्रश्न आपण गांभीर्याने घ्यावा आणि सोडावा, एवढंच या निमित्ताने बोलतो आहे. जेव्हा की बबन चाळगावकरनी ऑलरेडी म्हटलं की आम्हाला पण ते आवडेल, तर नेक्स्ट टाईम नक्की आपण एक मोठा प्रोग्राम करूया, नगरपालिका विथ युअर ऑर्गनायझेशन. आणि बाकी सर्व कलाकारांना मी सांगेल की आपण आमच्याशी बोला. नक्की नगरपालिका आपल्याला काय पण प्लॅटफॉर्म देऊ शकणार आम्ही नक्की देणार, कारण आम्हाला पण आवडेल की आपले कोणकोणचे कलाकारांना अजून मोठा प्लॅटफॉर्म भेटणार आणि आपण त्याच्या मार्केटिंग पण चांगल्या पद्धतीने करूया. मी फक्त हे म्हणेल की नगरपालिकाच्या बॅरिस्टर नाथ हॉल तर असणारच, पण राजवाडाचे दार पण उघडे आहे. दरबार हॉलमध्ये एक टाईम करा, आम्हाला खूप आवडेल.